सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। देवगडमध्ये सध्या पावसानं जोर धरला असून पावसाच्या आगमनाने शेतकरी समाधानी झालाय। नांगरणी, तरवा पेरणी, उकळ दुराच्या कामांना सुरुवात झाली आहे। मृग नक्षत्राच्या सुरुवातीला काही शेतकऱ्यांनी तरवा पेरणी केली। पाऊस सुरू झाला तरी शेतकऱ्यांचा उत्साह कायम असून आता जोमानं शेतात उतरून शेतीची कामं देखील करणार आहेत। पावसाच्या सुरुवातीलाच गावागावातील वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं ग्रामस्थांत नाराजी आहे। पावसाच्या आगमनानं वातावरणात गारवा जाणवू लागलाय। आता साधारण 4 दिवस आपल्याला पाहिजे तसा पाऊस पडतो, व्यवस्थित पेरणी योग्य पाऊस चालू आहे। आता भरपूर प्रमाणात पेरणी सगळीकडे चालू आहे, उकळणीसुद्धा चालू आहे। बाकीची काय शेतीची कामं आहेत ती प्रगतीपथावर जास्त प्रमाणात आहे। त्यामुळे यंदा पाऊसही बऱ्यापैकी होईल। आत्ताच्या चित्रावरून असं वाटतंय की पाऊस बऱ्यापैकी पडेल। त्यामुळे लोकांनी आता जास्तीत जास्त पेरणीला किंवा उकळणीला सुरुवात केलेली आहे। आणि तसा विचार केला तर इथे कोकणात राहून भरपूर प्रमाणात भात शेती, नाचणा शेती किंवा बाकीचे तूर म्हणा, मूग म्हणा, सगळ्या प्रकारचं धान्य इथे पिकवता येतं। त्यामुळे इथल्या लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात इथेच राहून इथली जे काय भात शेती आहे किंवा बाकीच्या प्रकारचं जे काय धान्य पिकवता येईल आपणाला त्याच्यातूनच आपल्याला काहीतरी रोजगार निर्मिती करता येईल। जे आता परप्रांतीय इथे येतात, नेपाळवरून एवढे लोक इथे येतात आणि इथला पैसा सगळा नेपाळला घेऊन जातात। इथले लोक फक्त मुंबईला जाऊन भांडी गुंडी घासतात आणि काय 8-10 हजारावर रुपये नोकरी करतात। पण इथेच जर इथला माणूस इथे राहिला तर इथे शेती करून त्याचा आंब्याचा व्यवसाय परत व्यवस्थितपणे चालू शकतो। घरात 2 माणसं असली तर किमानपैकी 2-4 पेटी आंबा विकलं त्याला 7-8 लाख रुपये मिळू शकतात प्रायव्हेट पिकलिंग तर त्या प्रमाणात लोकांनी इथे राहून जास्तीत जास्त शेतीकडे वळावं असं मला वाटतं। काका आता किती वर्ष झाली आपण शेती करताय? मी साधारण आता नाही म्हटलं 94 सालापासून शेती करतो इथे। त्यामुळे शेती हाच आमचा पहिल्यापासून प्रामुख्यानं हाच धंदा आहे। इथे उद्योग हा शेतीचाच आहे। आता त्याच्यानुसार पहिल्यांदा नुसती शेती होती, पण साधारण 80च्या दशकानंतर कलमांकडे आम्ही जास्त वळलो। कलम लागवडही जास्त गेली, तिथे कलमातूनही चांगल्या प्रकारे पैसा येतो। शेतीतूनही आपणाला 1 वर्षभर पुरेल, जास्त प्रमाणात असं मिळत नाही, पण आपणाला पोटापुरतं लागणारं धान्य आपण इथे पिकवू शकतो। काही फक्त बाबा गूळ म्हणा, तेल म्हणा हे आपण विकत घेऊ शकतो, नाही असं नाही, पण बऱ्याचशा प्रमाणात आपण इथे राहून इथल्या प्रमाणात जे काय आपल्याला लागणार ते आपण इथे पिकवू शकतो। त्याप्रमाणे इथल्या लोकांनी वागावं आणि शेतीकडे परत वळावं। तुम्ही मुंबईकडे जाण्याचा विचार केला नाही, मी पहिल्यापासून 94ला मी BCom झाल्यानंतर मुंबईकडे जाण्याचा विचारच सोडून दिला। इथेच राहिलो। इथलीच शेती बिती, माझे वडील इथे शेती करायचे, त्याच्यामुळे मीही तिथेच शेतीला सुरुवात केली। आता BCom करून देखील तुम्ही पारंपरिक शेती बरोबर आणखी जोड व्यवसाय काय करताय? आता आंबा, आता आम्ही प्रायव्हेट पुण्याला आंबा विकतो। पहिल्यांदा नुसतं APMC मार्केटला पाठवत होतो, दलाल लोक नाडायचे आम्हाला, पण त्याच्यानंतर आमच्या इथल्या काही लोकांनी पुण्याला जाऊन आंबा विकायला सुरुवात केली। त्याच्यातून आता चांगले पैसे मिळायला लागले, किमान फक्त 2-3 हजार रुपये पेटीला मिळतात। त्यामुळे 200-300 जर पेटी आंबा जर विकला गेला तर 5 ते 6 लाख रुपये मिळू शकतात शेतकऱ्याला, आणि तेवढे सफिशियंट होऊ शकतात। तसेच आता आजूबाजूला देखील काही लोक शेती करतात, पण त्याच्यात बहुसंख्येने शेती एकंदरीत सोडलेली दिसते, काही कोपरे मोकळे दिसत आहेत। त्याचं प्रतिबिंब तुम्ही काय सांगू शकाल? नाही, इथे कारण काय आहे, आत्ता मोदी सरकार तुम्हाला हे देत आहे, धान्य देत आहे, म्हणून इथले लोक आत्ता सगळे सोडत आहेत। म्हणजे त्यांचं काय चूक आहे असं मी म्हणत नाही आहे। कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर प्रमाणात सहाय्य केली नाही लोकांना, पण आता त्यांनी ते रेशनिंग बंद करावं, म्हणजे त्यामुळे लोक शेतीकडे परत वळतील। नक्कीच, निश्चित, समजलं का? यस। आणि त्याचबरोबर त्यावेळी लोक गावातून कडधान्य म्हणजे तांदूळ असतील लोकांना मुंबईला पाठवायचे, त्याबद्दल काय सांगाल? नाही, पहिल्यापासून आधी कोकणातला जो माणूस आहे मुंबईला राहिलेला, तो सर्वसाधारण इथे मे महिन्यात येतो आणि मे महिन्यातून जाताना अगदी आंबे, फणस, गरे, नंतर तुमचे भात शेती म्हणजे तांदूळ, दाणे हे सगळं तिकडे घेऊन जातो। इथला माणूस त्याला तिकडे पुरवतो, पण आता इथे शेतीची लागवड कमी झाल्यामुळे तिकडच्या माणसालाही तो फटका बसला आहे। समजलं का? त्याच्यामुळे इथल्या माणसांना शेतीकडे जास्तीत जास्त प्रमाणात लक्ष द्यायला पाहिजे। आत्ता जागतिक जर सगळा तुम्ही विचार केलात बाहेरच्या देशांचा, आता अमेरिका, तुमचं इराण काहीतरी युद्ध चालू आहे, त्याचा फटका याचा सगळीकडे बसतोय। त्यामुळे आता जास्तीत जास्त महागाई होणारच। मग जर इथला शेतकरी इथल्या इथे जर आपणाला धान्य पिकवू लागला तर कुठेतरी स्वयंरोजगार या दृष्टीने त्याला इथल्या इथे काहीतरी मिळू शकेल। आणि एकमेकांना धरून जर शेती केली सगळ्यांनी मिळून एकत्र, तर त्याचा फायदा भरपूर प्रमाणात होईल।
काही लोकांना असं वाटतं की निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही, एकंदरच पावसाचं अनिश्चितता, पाऊस कधीही पडतो, त्याच्यावर काय सांगाल? एकंदर पावसाची अनिश्चितता आहेतच. अनिश्चितता पावसाचीही आहे, नाही असं नाही मी म्हणत, पण आमचा कोकण भाग असा आहे की खरोखरच स्वर्ग आहे. कोकणात आत्तापर्यंत बाबा अगदी पाऊस पडला नाही त्यामुळे दुष्काळ आला असं रेअरली केव्हा तरी 2-3 दशकातून एकदा होऊ शकेल, नाही असं नाही मी म्हणत. पण जास्तीत जास्त 99% काय इथे तसा दुष्काळ पडत नाही. आणि इथला शेतकरी कुठेही किंवा इथला बागायतदार कोणाकडे हात पसरून भीक मागायला जात नाही घाटावरच्यांसारखा. हेही तेवढंच आहे. हां, भात पिकाबरोबर आपण आणखी कुठचं पीक घेता भात शेतामध्ये? पीक आता आमच्या इथे जास्तीत जास्त प्रमाणात नाचणी होते. तुरीचं प्रमाणही बऱ्यापैकी लोकांनी जर केलं तर तूर डाळ म्हणजे आपण स्वतः आपण पिकवू शकतो. मूगही पिकवू शकतो. एवढी धान्य इथे पिकवू शकतात. उडीद पिकवू शकतो. त्याचबरोबर जर समजा पाऊस जर एखाद्या वेळी नाही पडला तर तुमच्याकडे विहिरीची सोय आहे काय? त्याप्रमाणे काय पाण्याची सोय व्यवस्था कशी करता शेतीसाठी? जनरली आता काय आहे माहिती आहे का, पाऊस नाही पडला असं म्हणून मी तुम्हाला म्हटलं की 99% पावसावर अवलंबून आहे, हे बरोबरच आहे. पण 95% आम्हाला बळीराजाला तो नक्की सहकार्य करतो पाऊस. 5% असं केव्हा तरी येतात की बाबा कुठेतरी बाबा अगदी आता तोंडात आलं आहे धान्य आणि बाबा पाऊस पडला नाही असं एखादं वर्ष होतं. पण कुठेतरी आता इथे काय खालीची गावाची शेती आहे तिथे सगळीकडे नाही म्हटलं तरी विहिरी आहेत, त्याच्यामुळे पाणी लावता येतं. पण सड्यावर जी शेती आहेत ना तिथे कुठे तळी आहेत. आता लोकांनी तिथे सुद्धा हे मोठ्या प्रमाणात विहिरी खणलेली आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा लोक आता तुमचे इलेक्ट्रिकचं कनेक्शनही सगळीकडे आता आहे झालेलं, त्याच्यामुळे लोक पाणी लावतात. खर्च होतो नाही असं नाही, पण तेवढं त्याला धान्य मिळू शकतं दरवर्षी पुरेल एवढं. काही लोक म्हणतात की काही ठिकाणी माकडांचा त्रास असतो, काही ठिकाणी वन्य प्राणी असतात, ते शेतात जाऊन शेतीचा हे करतात, नाश करतात शेतीचा. त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? नाही, तो एक आता रिअल फॅक्टर आहे मात्र. कारण आत्ता आंबा याच्या विषयात जर तुम्ही धरलात तर आंब्याला माकडांचा खूप त्रास होतो. म्हणजे त्याच्यावर काहीतरी सरकारने ठोस असा निर्णय घ्यायलाच पाहिजे. अजून आमच्याकडे कसं आहे बाबा, गवेरेडेने ह्या प्रकारात वाघोडांच्या खाली इकडे तेवढा अजून प्रादुर्भाव नाही आहे. पण पोंभूरला तिकडे मुठाडपासून गवेरेड्यांचं प्रमाण जास्त आहे, आता वाढत चाललं आहे. तसं प्रमाण इकडे नाही आहे. इकडे आम्हाला ह्या भातशेतीचा तसा विचार केलात ना तर आम्हाला बाबा कुठच्या प्राण्यापासून त्याचं नुकसान झालं आहे असं इथे तरी नाही आहे. वाघोडांच्या खालचा पट्टा आहे, वाघोडांच्या वरचा जो पट्टा आहे ना त्याला काही प्रमाणात होऊ शकतो. आता इथे नाही म्हटलं तरी ही भातशेती आत्ता ही पिकल्यानंतर पाऊस गेल्यानंतर इथे आम्ही कुळथाचं जो उत्पन्न घेतो, कुळीत होतो, मूग होतो, उन्हाळ्यात होऊ शकतो इथे आणि चांगल्या प्रमाणात आमच्याकडे पिकतो. आणि त्याला चवही चांगली. तुम्ही घाटावरचा कुळीत आणून बघा आणि इथल्या कुळथाचं पिठलं करून बघा, त्याला चव किती येईल. म्हणजे हे सगळं लक्षात घेता इथल्या लोकांनी इथेच काहीतरी करून इथेच राहावं. म्हणजे त्या दृष्टीने 4 घरं इथे चालू राहतील असंच मला आता वाटतं सांगणं.